नमस्कार दोस्तों, मेरा नाम है सुनील और आप देख रहे हो सत्ता की बात। आज हम बात करेंगे महाराष्ट्र की चुनावी रण की। महाराष्ट्र में बीजेपी और शिवसेना एकनाथ शिंदे गुट का महाराष्ट्र में धुआंधार प्रचार शुरू है और साथ ही सोशल मीडिया के जरिए एडवर्टाइजमेंट और वीडियो बनाकर प्रचार किया जा रहा है। ऐसा ही एक वीडियो तेजी से वायरल हो रहा है, तो चलिए वो वीडियो भी आपको दिखाते हैं। महाराष्ट्राची प्रगती हाच भाजपचा संकल्प आहे। समृद्ध आणि उज्ज्वल महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी भाजपच्या संकल्पपत्रात विकसित महाराष्ट्रासाठी प्रमुख संकल्प आहे। लाडकी बहीण योजनेतून महिलांना दरमहा आता 1500 ऐवजी 2100 मिळणार। महिलांचा सर्वांगीण विकास हाच तर आहे भाजपचा संकल्प। भाजप सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार। शेतकरी सन्मान निधी आता 15,000 होईल। त्याचबरोबर MSP वर 20% अनुदान देत बळीराजाला समृद्ध करण्याचा भाजपचा संकल्प आहे। अन्न सुरक्षेसह प्रत्येकाला हक्काचं घर देत समाजातील प्रत्येक घटकाचा विकास होण्यासाठी भाजप कटिबद्ध आहे। ज्येष्ठ नागरिकांना आता 1500 ऐवजी रुपये 2100 पेन्शन मिळणार। ज्येष्ठ नागरिकांना आरामदायक जीवन देण्याचा भाजपचा संकल्प आहे। भाजप सरकार सत्तेत आल्यावर राज्यात जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर राहतील। जनसामान्यांचे जीवनमान उंचावण्यास भाजपचा संकल्प आहे। महाराष्ट्रामध्ये 25 लाख रोजगाराच्या संधी आणि 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन देण्यात येईल। रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचा भाजपचा संकल्प आहे। भाजप सरकार ग्रामीण भागात 45,000 गावात पाणंद रस्त्याचं जाळं उभारणार आहे। ग्रामीण विकासाला चालना देण्याचा भाजपचा संकल्प आहे। अंगणवाडी आणि आशा सेविकांना मिळेल 15,000 रुपये मानधन आणि विमा संरक्षण। महिलांना स्वावलंबी करण्याचा भाजपचा संकल्प आहे। भाजप सरकार वीज बिलात 30% कपात करणार। पर्यावरण पूरक सौर आणि अक्षय ऊर्जा स्रोतांवर भर देत जनसामान्यांचं जीवनमान सुधारण्याचा भाजपचा संकल्प आहे। महाराष्ट्राचा प्रत्येक कानाकोपरा समृद्ध करण्यासाठी 2028 पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन करण्याचा भाजपचा संकल्प आहे। भाजपचे प्रत्येक निर्णय, प्रत्येक योजना हे महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी आहे। भाजप आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे। अगर आपको यह वीडियो पसंद आया हो तो इसे लाइक शेयर जरूर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। जय हिंद, जय भारत।